नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात नागझिरा आणि पिटेझरी ह्या दोन वन परिक्षेत्रात काल अज्ञात इसमाने लावलेली आग विझवताना तीन हंगामी वनमजुरांचा मृत्यू झाला असून दोन वनमजूर जखमी झाले आहेत. मृत मजुरांच्या वारसांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत करण्याची घोषणा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली असून आगीत जखमी वनमजुरांच्या उपचाराचा खर्चही शासन करणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. या दोन वन परिक्षेत्रात कक्ष क्रमांक 97, 98, 99, 100 येथे आग लागल्याची घटना दिसून आल्यानंतर जवळपास 50 ते 60 वन कर्मचारी अधिकारी आणि हंगामी मजूर आग विझवण्याचे काम करत होते. सायंकाळी 5 वाजता ही आग आटोक्यात आलीही, परंतु वाऱ्याने पुन्हा अंगार पेटला आणि अचानक आगीने वेढलेल्या व पहाडी जागा असल्याने वनवनवा विझणाऱ्या तीन हंगामी वनमजुरांचा मृत्यू झाला. मृत्यू पावलेल्या वनमजुरांमध्ये राकेश युवराज मडावी वय 40, राहणार थाडेझरी, रेखचंद गोपीचंद राणे वय 45, राहणार धानोरी, सचिन अशोक श्रीरंगे वय 27, राहणार कोसम तोंडी या हंगामी वनमजुरांचा समावेश आहे. तर विजय तिजा मरस्कोले वय 40, राहणार थाडेझरी, तालुका सडक अर्जुनी जिल्हा गोंदिया, राजू शामराम सयाम वय 30, राहणार बोरुंदा जिल्हा गोंदिया यांचा जखमींमध्ये समावेश आहे. त्यांना पुढील उपचारासाठी नागपूरला हलवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अज्ञात इसमाने लावलेल्या आगी प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास चालू आहे. सर, निश्चितच आपण बोललेले हे सत्य आहे, कारण फॉरेस्टमध्ये नेहमी आग लागत असते आणि हा टोटल फॉरेस्ट वन्यजीव विभागाचा हा टोटल निष्काळजीपणा आहे. का ज्या जे वन्यजीव अभयारण्यामध्ये जे कर्मचारी म्हणून घेतात किंवा 3 महिन्यासाठी जे लोकल लेबर घेतात हंगामी म्हणून, त्यांना कोणत्याही प्रकारचं ट्रेनिंग देत नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचा मशीनचा अनुभव नाही, त्या लोकांना ते वेळेवर बोलवून 200-300 रुपये घेतात. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेल्या ब्रिगेड लॉकडाऊन घोषणेला पाटण तालुक्यातील डबेवाडीमध्ये व्यापाऱ्यांनी बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून 100% प्रतिसाद दिला आहे. तसेच विनाकारण फिरणाऱ्या डबेवाडी पोलिसांनी चौकशी करून रिटर्न पाठवण्यात आले आहे. तसेच डबेवाडीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष पवार यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आमचे प्रतिनिधी सागर पाटील यांनी घेतलेला आढावा. आणि गार्ड, आरएफओ, आरओ या तिनही कर्मचाऱ्यांना निश्चितपणे सस्पेंड करायला पाहिजे अशी आमची मागणी. टोटल 5 लोक होते, त्याच्यातले 3 लोक मृत पावलेले आहेत आणि 2 लोक जखमी झालेले आहेत. तर ते नागपूरमध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत कालपासून. आणि 3 मृत व्यक्तींबद्दल पण आता मदत जी जाहीर झालेली आहे त्याच्याबद्दल आता अनाउन्समेंट. महाराष्ट्र शासनाकडनं प्रत्येक जे मृत पावलेले आहेत त्यांच्या प्रत्येक कुटुंबियाला 5 लाख रुपये जाहीर झालेले आहेत. आणि बरोबरच अजून 5 लाख रुपये आम्ही वेगवेगळ्या सोर्सेसकडून असे प्रत्येक कुटुंबाला 10 लाख रुपये देण्याचा आम्ही आत्ता घोषणा केलेली आहे. आणि जे मृत व्यक्ती होते ते बरेचसे कर्ते होते त्यांच्या कुटुंबातले आणि वन संरक्षणाच्या कामात असल्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी म्हणजे ते शासनात त्यांना कामावर घेऊ असा प्रस्ताव पण आम्ही पाठवणार आहोत. आवाज टीव्ही न्यूजसाठी राजेश कुमार तायवाडे, गोंदिया.